हॅलो फ्रेंड्स, ब्रेन ब्रशअप ITI या चॅनलवरती आपलं स्वागत आहे। बेसिक इलेक्ट्रॉनिक्समध्ये आपण डिफरंट टॉपिक बघितलेले आहेत आत्तापर्यंत, जे की आपण महाट्रान्सकोसाठी आणि आत्ता पुणे मेट्रोची पण तुमची रिक्रुटमेंट आलेली आहे, त्याच्यासाठी पण हा सिलेबस तुम्हाला युजफुल होणार आहे। तर बेसिक इलेक्ट्रॉनिक्समध्ये आपण आता पुढचा जो टॉपिक आहे तो म्हणजे कॅस्केडिंग एम्प्लिफायर किंवा मल्टी स्टेज एम्प्लिफायर। हा एक सिंपल एक छोटासा टॉपिक बघणार आहोत। हेडिंग द्या मल्टी स्टेज एम्प्लिफायर किंवा कॅस्केड एम्प्लिफायर। मल्टी स्टेज एम्प्लिफायर किंवा त्यालाच म्हणतो आपण कॅस्केड एम्प्लिफायर। कॅस्केड एम्प्लिफायर मराठीमध्ये लिहू शकता तुम्ही मल्टी स्टेज एम्प्लिफायर। मल्टी स्टेज एम्प्लिफायर किंवा कॅस्केड एम्प्लिफायर। मग मल्टी स्टेज एम्प्लिफायर किंवा कॅस्केड एम्प्लिफायर म्हणजे काय हो, किंवा काय करतो आपण त्याच्यामध्ये? तुम्ही आतापर्यंत आपण BJT बघितलेला आहे, FET बघितलेलं आहे, म्हणजे हे एम्प्लिफायरच आहेत, बरोबर आहे का? तर हे काय करतात? मल्टी स्टेज एम्प्लिफायर मध्ये आपण काय करतो? किंवा माझ्याकडे एक BJT आहे, BJT चे आपण 3 कॉन्फिगरेशन बघितलेत, आठवते का? कॉमन बेस, कॉमन इमिटर आणि कॉमन कलेक्टर। मग मल्टी स्टेज म्हणजे काय? याच्यापैकी काही एम्प्लिफायर आपण एकमेकाला कनेक्ट करतो, म्हणजेच मल्टी स्टेज किंवा कॅस्केड म्हणतो। म्हणजे एक हा जर समजा कॉमन इमिटर असेल, याला मी आणखी एक कॉमन इमिटर एम्प्लिफायर कनेक्ट करणार, बरोबर आहे का? म्हणजे एका एम्प्लिफायरच्या आउटपुटला पुढचा एम्प्लिफायर कनेक्ट करणार, त्याच्या आउटपुटला दुसरा एक एम्प्लिफायर कनेक्ट करणार, म्हणजे असे एकमेकाला बरेच एम्प्लिफायर आपण कनेक्ट करणार, बरेच सर्किट असे आपण कनेक्ट करणार, त्यालाच काय म्हणतो आपण? कॅस्केडिंग, एम्प्लिफायरची कॅस्केडिंग। मग काय हो, हा कॉमन बेस असू शकतो, हा कॉमन इमिटर, कोणता एम्प्लिफायर तुम्ही कनेक्ट करा त्याला काय म्हणतो आपण? कॅस्केडिंग एम्प्लिफायर। काय म्हणतो? कॅस्केडिंग। आपल्याकडे BJT चे 3 कॉन्फिगरेशन आहेत, कोणते हो? BJT मध्ये बघितलं आपण काय हो, हा BJT आहे, 3 टर्मिनल कलेक्टर, इमिटर आणि बेस। BJT मध्ये 3 कॉन्फिगरेशन बघितलेत आपण, कोणते हो? कॉमन बेस, कॉमन बेस, कॉमन इमिटर आणि कॉमन कलेक्टर। कॉमन कलेक्टर याला म्हणतो आपण CB, CE आणि CC, बरोबर आहे का? हे सांगितलेत मी तुम्हाला, फरक पण आपण याचा नोट करून दिलाय। तसंच FET मध्ये मी तुम्हाला सांगितलं नाही, पण FET मध्ये पण तसेच असणार आहेत। हा जर FET असेल काय हो, सोर्स, ड्रेन, सोर्स आणि गेट। FET मध्ये पण 3 असतात, एक म्हणजे कॉमन गेट, कॉमन ड्रेन आणि कॉमन सोर्स, अशी 3 कॉन्फिगरेशन FET मध्ये पण असतात। जसं कॉमन बेस, कॉमन इमिटर आणि कॉमन कलेक्टर असतात, तसंच FET किंवा मॉस्फेट मध्ये पण कॉमन गेट, कॉमन ड्रेन आणि कॉमन सोर्स असे 3 कॉन्फिगरेशन असतात। मग कोणतेही एम्प्लिफायर तुम्ही एकमेकाला कनेक्ट करा, कोणताही, कॉमन बेस करा, कॉमन इमिटर करा, कॉमन कलेक्टर करा, किंवा एक कॉमन बेस, एक कॉमन इमिटर, एक कॉमन कलेक्टर, कोणताही एकमेकाला कनेक्ट करा, त्यालाच काय म्हणतो आपण? कॅस्केडिंग एम्प्लिफायरची कॅस्केडिंग करतो म्हणतो, किंवा मल्टी स्टेज मध्ये कनेक्ट करतो, बरोबर आहे का? म्हणजे कसं हो, सपोज मी एक उदाहरण देतो तुम्हाला, तुमच्याकडे एक कॉमन इमिटर एम्प्लिफायर आहे आणि एक कॉमन बेस आहे। कॉमन बेस, कॉमन इमिटरच्या एम्प्लिफायरला आपण कॉमन बेस कनेक्ट करू शकतो, याला पण मी कॅस्केडिंग म्हणणार आहे। कॉमन बेसच्या आउटपुटला आपण कॉमन कलेक्टर किंवा कॉमन इमिटर काहीही कनेक्ट करू शकतो, त्याला काय म्हणतो आपण? हे मल्टी एम्प्लिफायरची कॅस्केडिंग केली अशी आपण म्हणतो, किंवा जे एम्प्लिफायर आहेत ते एकमेकाला कनेक्ट करणं म्हणजेच काय हो? कॅस्केडिंग करणं, ठीक आहे? मग याचा फायदा काय होतो? कॅस्केडिंगचा फायदा काय होतो? इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे फायदा। कॅस्केडिंगचा बेनिफिट काय होतो किंवा फायदा काय होतो? कॅस्केडिंग जो आपण करतो त्याचा फायदा काय? त्याचा फायदा म्हणजे गेन वाढतो। कॅस्केडिंगमुळे काय होतो? गेन वाढला जातो, गेन वाढतो, गेन वाढतो। गेन जो आहे ना, एम्प्लिफायरचा जो गेन आहे तो वाढला जातो। मग कसा वाढतो ते पण मी तुम्हाला सांगतो, याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो। हा जर समजा एक एम्प्लिफायर आहे, याचा गेन समजा 2 आहे, त्याचा पुढचा एक एम्प्लिफायर मी कनेक्ट केला, याचा गेन समजा 3 आहे, तर तुम्हाला विचारतात की ओव्हरऑल गेन काय असेल? तुम्हाला काय विचारतात? याचा ओव्हरऑल गेन काय असेल? असेल एम्प्लिफायर 1 आहे म्हणतात, हा एम्प्लिफायर 2 आहे, याचा गेन 2 आहे, याचा गेन 3 आहे, तर ओव्हरऑल जो एम्प्लिफायर आहे तो हा जो बनणार आहे त्याचा गेन काय असेल?
हा ओव्हरऑल जो ॲम्प्लिफायर आहे त्याचा गेन काय असणार आहे असा प्रश्न विचारू शकतात. जर ॲम्प्लिफायर कॅस्केडिंगमध्ये असतील तर त्याचा गेन इन्क्रीज होतो. पण कसा? गेन मल्टिप्लिकेशन होतं. गेनचं काय होतं? मल्टिप्लिकेशन होतं. तर काय 2 गुणिले 3 ओव्हरऑल गेन किंवा टोटल गेन 6 होणार आहे. बेत्रिक 6. तुम्हाला पर्याय असतात 1 2, दुसरा पर्याय 3, तिसरा पर्याय 2 आणि 3 5 एक असतो आणि चौथा पर्याय 6 असतो. मग बऱ्याच वेळा तुम्ही काय म्हणता कॅस्केड केलेत म्हणजे गेन इन्क्रीज होत आहेत हे तर तुम्हाला माहिती आहे. पण ॲडिशन होणार आहे का मल्टिप्लिकेशन? हो, मल्टिप्लिकेशन होणार आहे. 2 अधिक 3 म्हणला तर 5. हा उत्तर चुकीचं असणार आहे. काय होणार आहे? गुणाकार. 2 गुणिले 3 म्हणजे गेन काय होणार आहे? गेन मल्टिप्लाय होणार आहे. उत्तर काय येणार आहे? 6 येणार आहे. राईट. म्हणजे कॅस्केडिंग केल्यामुळे गेन वाढतो. आणि कसा वाढतो ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. गेन मल्टिप्लिकेशनच्या स्वरूपात वाढतोय. बरोबर आहे का? जर समजा असं असेल 3 ॲम्प्लिफायर कॅस्केड केलेत. प्रश्न विचारला तुम्हाला की 3 ॲम्प्लिफायर कॅस्केड केलेत तर याचा गेन काय असेल? 3 ॲम्प्लिफायर हा असेल 2, याचा गेन असेल, याचा गेन असेल 3 आणि याचा गेन असेल 4. हे ॲम्प्लिफायर कॅस्केड केलेत तर याचा गेन काय असेल? पर्याय आहे 1 6, बी 24, सी 9 आणि डी 0. तर याचा गेन काय असेल? तर तुम्हाला माहिती आहे गेन ॲड होणार आहे का नाही? गेन काय होणार आहे? मल्टिप्लिकेशन होणार आहे गेनचं. म्हणजे 2 गुणिले 3 गुणिले 4 म्हणजेच काय? 2 गुणिले 3 6, 6 गुणिले 4 6 चोक 24. गेन किती असणार आहे? 24. गेनचं मल्टिप्लिकेशन होणार आहे. हे प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. ज्युनियर इंजिनियर सारख्या एक्झामला पण विचारले जातात. हा पण खूप सिंपल प्रश्न आहे. हा तुम्हाला पण विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. याच्यामध्ये आपण बघितलं की फायदा काय हो? गेन वाढत आहे, गेन मल्टिप्लाय होतोय. बरोबर आहे का? फक्त फायदा एकच आहे मल्टीस्टेज ॲम्प्लिफायरचा फायदा जास्त करून हा एकच फायदा आहे. बाकीचे भरपूर तोटे आहेत. तर तोटे कोणते ते पण एकदा नोट करा. फायदा काय नोट केला आपण की गेन वाढतोय, गेन इन्क्रीज होतोय. तोटे काय? तो ड्रॉबॅक्स काय? ड्रॉबॅक्स तोटे ते पण आपण बघूया. गेन वाढतोय पण याचा तोटा होतोय की बँडविड्थ जी आहे ती कमी होते. बँडविड्थ काय होते? कमी होते. बँडविड्थ कमी होते. बँडविड्थ कमी होते. बँडविड्थ जास्तीत जास्त पाहिजे आपल्याला. पहिला तोटा म्हणजे बँडविड्थ कमी होते. दुसरा तोटा म्हणजे डिस्टॉर्शन वाढते. म्हणजे आउटपुट प्रॉपर भेटत नाही. आउटपुट प्रॉपर भेटत नाही. बँडविड्थ म्हणजे काय हो? एक माझ्याकडे सिग्नल आहे असा एक, राईट. हा 5 हर्ट्ज असेल, हा असेल 25 हर्ट्ज. तर याची बँडविड्थ किती आहे? ही जी बँडविड्थ आहे याची बँडविड्थ किती आहे असं तुम्हाला प्रश्न विचारला तर काय हो? जास्त फ्रिक्वेन्सी वजा कमी फ्रिक्वेन्सी म्हणजे बँडविड्थ. हायेस्ट फ्रिक्वेन्सी मायनस लोवेस्ट फ्रिक्वेन्सी. 25 वजा 5 म्हणजे 20 हर्ट्ज याची बँडविड्थ असणार आहे. म्हणजे ही जी बँडविड्थ आहे ती 20 हर्ट्ज असणार आहे. याच्यामध्ये जो सिग्नल आहे तोच सिग्नल तो ॲम्प्लिफाय करणार ॲम्प्लिफायर. याला म्हणतो आपण बँडविड्थ. जेवढी जास्त बँडविड्थ तेवढा ॲम्प्लिफायर चांगला. पण जी कॅस्केडिंग काय करत आहे? कॅस्केडिंग काय करत आहे तर कॅस्केडिंग बँडविड्थ कमी करत आहे. म्हणजे हा एक तोटा आहे. आणि डिस्टॉर्शन वाढवतोय म्हणजे काय हो? जे आउटपुट आपल्याला प्रॉपर भेटणार आहे ते आउटपुट प्रॉपर भेटत नाही. कशामुळे हो? मल्टीस्टेज ॲम्प्लिफायरमुळे, एकमेकांना कनेक्ट केल्यामुळे. समजते का याच्यामध्ये काय डाऊट? मग हे झालं कॅस्केडिंग ॲम्प्लिफायर. याच्यामध्ये आणखी एक इम्पॉर्टंट बीट आहे म्हणजे एक स्पेशल जोडे आहेत आपल्याला कॅस्केडिंगचे. स्पेशल ॲम्प्लिफायर आहेत. 2 ॲम्प्लिफायर स्पेशल आहेत. ते कोणते ते बघूया आपण. स्पेशल ॲम्प्लिफायर, स्पेशल मल्टीस्टेज ॲम्प्लिफायर ना म्हणतो मी. हेडिंग देतो स्पेशल. काही वैशिष्ट्यपूर्ण मल्टीस्टेज ॲम्प्लिफायर आहे. वैशिष्ट्यपूर्ण मल्टीस्टेज ॲम्प्लिफायर. स्पेशल मल्टीस्टेज ॲम्प्लिफायर. मग असे 2 आहेत. एक म्हणजे डार्लिंग्टन पेअर म्हणतो किंवा डार्लिंग्टन ॲम्प्लिफायर. डार्लिंग्टन पेअर. आणि दुसरा म्हणजे कॅस्कोड ॲम्प्लिफायर. कॅस्केड नाही हा, कॅस्कोड म्हणतोय मी. काय? कॅस्कोड ॲम्प्लिफायर. मग डार्लिंग्टन पेअर म्हणजे काय किंवा कोणते ॲम्प्लिफायर कनेक्ट केल्यानंतर त्याला म्हणतो आपण डार्लिंग्टन पेअर. तर कॉमन कलेक्टर आणि कॉमन कलेक्टर हे जर 2 ॲम्प्लिफायर कनेक्ट केले, पहिला कॉमन कलेक्टर आणि दुसरा पण कॉमन कलेक्टर, त्याला म्हणतो आपण डार्लिंग्टन पेअर. तुम्हाला प्रश्न विचारला जातो की खालीलपैकी डार्लिंग्टन पेअर कोणती आहे? मग पर्याय एक असतो कॉमन कलेक्टर डॅश कॉमन कलेक्टर, दुसरा असतो कॉमन बेस डॅश कॉमन कलेक्टर. ठीक आहे.
तर मग काय आन्सर असणार, कॉमन कलेक्टर डॅश कॉमन कलेक्टर. मी प्रश्न विचारतोच तुम्हाला की खालीलपैकी कोणता एम्प्लिफायर डार्लिंग्टन पेयर आहे. पर्याय 1 कॉमन बेस कॉमन इमिटर, पर्याय 2 कॉमन इमिटर कॉमन बेस, पर्याय 3 कॉमन कलेक्टर डॅश कॉमन कलेक्टर, पर्याय 4 कॉमन कलेक्टर डॅश कॉमन इमिटर. तर कोणता असणार हो, डार्लिंग्टन पेयर कॉमन इमिटर फॉलोड बाय कॉमन कलेक्टर फॉलोड बाय कॉमन कलेक्टर, हा झाला डार्लिंग्टन पेयर. बरोबर आहे का, कॉमन कलेक्टर आणि दुसरा पण कॉमन कलेक्टर, याला म्हणतो आपण डार्लिंग्टन पेयर. ठीक आहे. मग कॅस्कोड एम्प्लिफायर कोणता किंवा कॅस्कोड पेयर कोणता आहे हो, तर कॉमन इमिटर फॉलोड बाय कॉमन बेस. पहिल्यांदा कॉमन इमिटर आणि त्याच्यानंतर कॉमन इमिटरच्या आउटपुटला कॉमन बेस असणार आहे, तो म्हणजे कॅस्कोड पेयर. ठीक आहे. जर तुम्हाला विचारलं की खालीलपैकी कोणता एम्प्लिफायर कॅस्कोड एम्प्लिफायर आहे, तर कोणता असणार आहे कॅस्कोड एम्प्लिफायर. मग तुमच्या लक्षात यायला पाहिजे कॉमन इमिटर फॉलोड बाय कॉमन बेस, कॉमन इमिटर नंतर कॉमन बेस, कॉमन इमिटर नंतर कॉमन बेस. असं कोणता आहे कॉमन इमिटर नंतर कॉमन बेस, ऑप्शन बी. ह्याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका, कारण ह्याच्यामध्ये कॉमन बेस अगोदर आहे, कॉमन इमिटर नंतर आहे. पण कसं पाहिजे, कॉमन इमिटर अगोदर पाहिजे आणि त्याच्या आउटपुटला कॉमन बेस. समजते. म्हणजे डार्लिंग्टन पेयर कोणता हो, कॉमन कलेक्टर आणि कॉमन कलेक्टर. कॅस्कोड एम्प्लिफायर कोणता हो, कॉमन कलेक्टरच्या आउटपुटला कॉमन बेस, म्हणजेच हा कॅस्कोड एम्प्लिफायर. काय डाऊट आहे की याच्यामध्ये तुम्हाला कोणताही प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे झालं बीजेटी मध्ये. एफईटी मध्ये पण असतात. जसं बीजेटी मध्ये कसं हो, बीजेटी मध्ये आपण बघितलं काय हो, हा बेस, हा कलेक्टर, हा इमिटर. तसंच एफईटी मध्ये काय हो, एफईटी मध्ये हा गेट, हा ड्रेन आणि सोर्स. जसं बीजेटी मध्ये कलेक्टर तसा एफईटी मध्ये ड्रेन, जसा बीजेटी मध्ये बेस तसा एफईटी मध्ये गेट, जसं बीजेटी मध्ये इमिटर तसा एफईटी मध्ये सोर्स. मग मला सांगा कॉमन कलेक्टर डॅश कॉमन कलेक्टर म्हणजेच काय असणार हो, कॉमन ड्रेन डॅश कॉमन ड्रेन. एफईटी मध्ये काय असणार आहे, कॉमन ड्रेन फॉलोड बाय कॉमन ड्रेन. कॉमन ड्रेनच्या आउटपुटला आणखी एक कॉमन ड्रेन. सेम कॅस्कोड एम्प्लिफायर मध्ये काय, कॉमन इमिटर फॉलोड बाय कॉमन बेस. तसंच याच्यामध्ये कॉमन इमिटर म्हणजे काय, कॉमन सोर्स, त्याच्या आउटपुटला काय हो, कॉमन बेस म्हणजेच काय हो, कॉमन गेट. CS डॅश CG. फक्त इम्पॉर्टंट पॉईंट काय तो, फक्त इम्पॉर्टंट पॉईंट काय आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं की डार्लिंग्टन पेयर आणि कॅस्कोड पेयर कोणते असणार आहेत. एफईटी एवढं विचारत नाहीत ह्या जास्त, हा बीजेटीचं खूप इम्पॉर्टंट आहे. राईट. तुम्हाला डायरेक्ट प्रश्न विचारला जातो की डार्लिंग्टन पेयर कोणती आहे, तर काय हो, कॉमन कलेक्टर, त्याच्या आउटपुटला आणखी एक कॉमन कलेक्टर. कॅस्कोड पेयर कोणते हो, कॉमन इमिटर, त्याच्या आउटपुटला कॉमन बेस. राईट. हा झाला कॅस्कोड एम्प्लिफायर. मल्टीस्टेज एम्प्लिफायर सिंपल टॉपिक होता, तो टॉपिक आपण बघितलेला आहे. त्याच्यामध्ये त्याचा फायदा काय, त्याचा तोटा काय हे पण बघितलं. हे एका मिनिटामध्ये रिकॅप करतो. फायदा काय हो, तर मल्टीस्टेज एम्प्लिफायरमध्ये गेन वाढतो, किंवा कॅस्केड एम्प्लिफायर मध्ये काय होतो, गेन वाढतो. कशाच्या रूपात, बेरीज होते का हो गेनची, नाही, गेनची मल्टिप्लिकेशन होते, गेनचा गुणाकार होतो. आणि तोटे जास्त आहेत. तोटे काय हो, बँडविड्थ कमी होते, आपल्याला जास्त बँडविड्थ पाहिजे असते, याच्यामध्ये काय होते हो, बँडविड्थ कमी होते. दुसरी गोष्ट, डिस्टॉर्शन वाढत आहे, म्हणजे आउटपुट बरोबर भेटत नाही. ठीक आहे. आणि काही स्पेशल एम्प्लिफायर आहेत ते बघितले आपण. एक म्हणजे डार्लिंग्टन पेयर आणि कॅस्कोड एम्प्लिफायर. डार्लिंग्टन पेयर कोणते हो, कॉमन कलेक्टर डॅश कॉमन कलेक्टर. कॅस्कोड एम्प्लिफायर कोणता हो, कॉमन इमिटर डॅश कॉमन बेस. ठीक आहे. तर मल्टीस्टेज एम्प्लिफायर मध्ये आपण इथंच थांबूया. पुढच्या सेशन मध्ये आपण फीडबॅक एम्प्लिफायर बघणार आहोत. ठीक आहे. थँक्यू सो मच.